दिवाळी फराळाच्या पूर्वतयारीमध्ये आज आपण पाहणार आहोत चकली भाजणी, साट्याच्या करंजीचं सारण आणि साध्या करंजीचं सारण. चकली भाजणीसाठी आपल्याला लागणार आहेत तांदूळ, चणा डाळ, मसूर डाळ, उडीद डाळ, मूग डाळ, तूर डाळ, पोहे, साबुदाणे, धणे. मी इथे पटणी तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही रेशनचा तांदूळही घेऊ शकता. तर सर्वप्रथम आपण तांदूळ 3-4 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. या स्वच्छ धुतलेल्या तांदळामध्ये आता पुरेसं पाणी घालून आपण रात्रभर भिजत ठेवणार आहोत. दुसऱ्या दिवशी हे पाणी आपण काढून टाकणार आहोत आणि हे तांदूळ पुन्हा स्वच्छ धुवून चाळणीवर उपसून घ्यायचे आहेत. तांदळामधलं पाणी निथळल्यानंतर हे तांदूळ एखाद्या सुती कापडावर पसरवून आपण फॅनखाली 3 ते 4 तास सुकवणार आहोत. तीन 4 तासानंतर तांदूळ व्यवस्थित सुकतात. तर आपल्याला थोडेसे मॉइस्टच हवे आहेत तांदूळ, एकदम खडखडीत सुकलेले नको आहेत. तर आता आपण भाजणीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण तांदूळ भाजून घ्यायचे. आपण 2 बॅचमध्ये तांदूळ भाजून घेणार आहोत. सुरुवातीला तांदूळ मीडियम हाय फ्लेमवर भाजायचे आणि नंतर मंद आचेवर आपल्याला तांदूळ अगदी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी तांदळाचा एखादा दाणा आपण खाऊन बघायचा. दाणा जेव्हा कुरकुरीत होईल तेव्हा हे तांदूळ आपण काढून एखाद्या परातीत पसरून ठेवायचे. उरलेले तांदूळही भाजून घ्यायचे. भाजणी अगदी मंद आचेवर करायची असते, त्यामुळे बराच वेळ जातो. आता चण्याची डाळ ही आपण अशीच भाजून घेणार आहोत. चण्याची डाळ ही मंद आचेवर भाजायची आपल्याला आणि अधूनमधून एखादा दाणा खाऊन बघायचा आहे. जर दाणा कुरकुरीत लागल्यानंतर आपल्याला डाळ काढून घ्यायची आहे आणि तांदळावरच आपल्याला पसरून ठेवायची आहे. आता आपण तूर डाळ ही अशीच भाजून घ्यायची आहे. मधून एखादा दाणा खाऊन बघायचा आहे. जोपर्यंत दाणा कुरकुरीत लागत नाही तोपर्यंत डाळ भाजायची आपल्याला. उडीद डाळ ही अशीच भाजून घ्यायची आपल्याला. मसूर डाळ ही कुरकुरीत होईपर्यंत भाजायची आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही मसूर डाळ स्किप करू शकता, कारण मसूर डाळीमुळे चकलीला थोडासा गडद रंग येतो. आणि आता शेवटी मूग डाळ भाजून घ्यायची. मूग डाळ ही कुरकुरीत होईपर्यंत भाजायची आहे आपल्याला. साबुदाणे ही अगदी कुरकुरीत होईपर्यंत भाजायचे आहेत. साबुदाण्याचा पण एखादा दाणा अधूनमधून खाऊन बघायचा आहे. जोपर्यंत कुरकुरीत होत नाही तोपर्यंत आपल्याला भाजत राहायचं आहे. आता पोहेही घालून भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. पोहेही कुरकुरीतच भाजले गेले पाहिजेत. आणि आता धणे भाजून घेऊया आपण. धणेही आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत भाजायचे आहेत. आपण तांदूळ आणि डाळींचं प्रमाण वेगवेगळं घेऊन वेगवेगळ्या प्रकारे भाजणी बनवू शकतो. आता सर्व डाळी आणि तांदूळ भाजून झाल्यानंतर आपण
हे सगळं मिक्स करणार आहोत एकत्र आणि थंड करायला ठेवणार आहोत. आपल्याला ही भाजणी त्यानंतर गिरणीमधून दळून आणायची आहे. आपल्याला ही भाजणी बारीकच दळून आणायची आहे. ह्या भाजणीच्या पिठापासून आपण चकल्या तर बनवणारच आहोत, पण त्यासोबतच झटपट अशी भाजणीच्या सांडग्यांची भाजी आणि भाजणीचे मुटकेही बनवणार आहोत. भाजणीचं पीठ वापरल्यामुळे मुटके आणि सांडगे ही खूप खमंग होतात. आता आपण बघणार आहोत खाज्याच्या करंजीसाठी सारण. त्यासाठी आपण ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे आहेत आणि 1 ते 2 थेंब तुपावर आपल्याला चारोळेही परतून घ्यायचे आहेत. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला किसलेलं सुकं खोबरंही परतून घ्यायचं आहे. हे खोबरं आपण सोनेरी रंगावर परतून घ्यायचं आहे. आता अर्धा चमचा तूप घालून त्यावर आपल्याला रवा परतून घ्यायचा आहे. रवाही आपल्याला छान असा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. पुन्हा पाव चमचा तूप घालून त्यावर आपल्याला मनुकेही थोडेसे परतून घ्यायचे आहेत. आता आपल्याला सगळे जिन्नस एकत्र करून घ्यायचे आहेत. ह्यामध्ये थोडीशी खसखसी ड्राय रोस्ट करून घालायची आहे. आता साखर घालायची आहे. साखर आपण आपल्या गोडीच्या चवीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. आणि शेवटी पाव चमचा वेलची पावडर घालून सगळं व्यवस्थित मिक्स करायचं. हे सारण खूप खमंग होतं. ह्या खमंग सारणामुळे साट्याच्या करंज्यांची चव अजून वाढते. आता आपण पाहणार आहोत साध्या करंजीचं सारण. यासाठी आपल्याला लागणारे ड्रायफ्रूट्स, खसखस, वेलची पावडर, रवा, किसलेलं सुकं खोबरं आणि पिठी साखर. सर्वप्रथम आपण रवा भाजून घेणार आहोत. रवा मंद आचेवर आणि अगदी गुलाबी रंगावर भाजून घ्यायचं आहे. नंतर किसलेलं सुकं खोबरंही आपल्याला सोनेरी रंगावर भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर खसखसी सोनेरी रंगावर भाजून घ्यायची आहे. तर ड्रायफ्रूट्सचे जे तुकडे आहेत ते सुद्धा आपण थोड्याशा तुपावर परतून घेणार आहोत. त्यानंतर चारोळे आणि मनुकेही परतून घ्यायचे. आता हे सगळे जिन्नस एकत्र करायचे. दोन्ही सारणांमध्ये फार फरक नाही आहे. फक्त आपण साट्याच्या करंजीसाठी जे सारण बनवतो त्यात ड्रायफ्रूट्स जास्त घालायचे. त्यामुळे त्या करंज्यांचा खमंगपणा अजून वाढतो. आणि शेवटी सारणामध्ये पिठी साखर आणि वेलची पावडर घालून एकजीव करायची. नाहीतर तुम्ही एकच सारण दोन्हीकडे वापरू शकता, कारण दोन्हीही सारण तसे खमंगच असतात.